कशा आहात तुम्ही? श्रावण महिना सुरू झालाय. छान अगदी हिरवळ सगळीकडे, मस्त हिरवं हिरवं वाटतंय आणि अशाच वातावरणात सणांची सुद्धा रेलचेल खूप सुंदर आहे. खूप सारे सण ह्या महिन्यात येतात. म्हणूनच आज आपण एक गोडाची डिश, गोड पुऱ्या करणार आहोत. नमस्कार, मी मुग्धा बोरसे रुचकर मेजवानीमध्ये आपलं स्वागत करते. गुळाची पुरी आपल्याला करायची आहे. गुळाची पुरी करण्यासाठी आपल्याला गरम पाणी करायचं, त्यामध्ये गुळ वितळवायचा आणि मग आपल्याला पुरीला सुरुवात करावी लागेल. म्हणून मी आता सॉसपॅन ठेवते. गॅस सुरू करूया. गुळाच्या पुरी करता आपल्याला इकडे पाणी उकळायला ठेवायला लागेल. जवळपास 1 ते 1.25 कप मी पाणी उकळते आणि हा 1.25 कप गूळ घेतलाय. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकणार आहे. आपलं पाणी छान उकळलंय आणि सगळा गूळ छान वितळलाय. त्यामध्ये आता आपल्याला एक जायफळ किसून टाकावं लागेल. मी आता गॅस बंद करते आणि जायफळ किसून टाकते. गुळाची रेसिपी म्हटली ना, त्यामध्ये जायफळाची चव खूप छान लागते. हे आता आपल्याला थोडंसं थंड होऊ द्यावं लागेल. तोपर्यंत मी एका बोलमध्ये ते थोडंसं गाळून घेते. कधी कधी गुळामध्ये थोडासा कचरा असतो ना, तो गाळला जाईल फक्त म्हणून. यामध्ये आपण 2 गुळाचे प्रकार येतात. एक हा केमिकल फ्री ऑर्गॅनिक गुळ आहे. तो थोडासा काळसर असतो, त्यामुळे पाण्याचा रंग तुम्ही बघत असाल थोडासा काळसर आलाय. पाणी आपलं थंड होत आलंय. आता आपण त्यामध्ये 1 टेबलस्पून साखर टाकणार आहोत. 2 टेबलस्पून तीळ मी तव्यावर थोडीशी अशी भाजून घेतली आणि थोडी कुटली आहे. खलबत्त्यात ती थोडीशी ठेचून घेतली आहे. हिच्याने काय होतं ना, जर अशा पुऱ्या अशा चिवट होतात, त्या तिळाच्या कुटामुळे होत नाहीत. आणि रवा 2 टेबलस्पून. हे याच्यामुळेही अगदी छान कुरकुरीत होतात पुऱ्या, म्हणून टाकलाय ते. आणि 2 टेबलस्पून तेल टाकणार आहे. तेलही जास्त टाकायची गरज नाही आहे, ते मोहन करता टाकते मी. थोडंसं आपण मिक्स करून घेऊ. आपलं पाणी बऱ्यापैकी थंड झालंय. आता आपण कणिक भिजूया. इथे मी 2 ते 2.5 कप हे पीठ घेतलंय, पण आपण लागता आपण कणिक भिजणार आहोत. हे सगळं पटकन टाकायचं नाहीये. आधी एवढं टाकून बघते आणि मग लागेल तर मग आपण पुन्हा घेऊया. अजून आपलं हे पातळ आहे बॅटर. अजून थोडं आपल्याला गव्हाचं पीठ टाकावं लागेल. तेवढ्या पाण्यात आता किती पीठ मावतं ते बघूया आपण. आता इथे ना आपल्याला हातानेच मळावं लागेल पीठ. आता जेवढं आपण पीठ घेतलं होतं ना, म्हणजे 2 ते 2.5 कप आपण पीठ घेतलंय, तेवढं यामध्ये बरोबर झालंय. आपलं पीठ छान मळून झालंय. आता तेल लावून याला 10 ते 15 मिनिटं आपण ठेवूया आणि मग पुऱ्या लाटायला सुरुवात करू. पीठ छान मळून झालंय, तेलही लावून झालंय. आता आपण झाकण लावून 10 ते 15 मिनिटं त्याला बाजूला ठेवू. आता मी हातही धुवून येते आणि माझं किचनही क्लिअर करते. चला आता पुऱ्यांना सुरुवात करूया. आधी बघू आपलं कणिक व्यवस्थित झालंय की नाही. हो, आपल्याला जसं हवं ना अगदी तसं झालंय. आणि पुऱ्या लाटायला आता सुरुवात करूया. एवढ्या आपण पुऱ्या करणार आहोत. जास्त पातळ केल्या नाही आहेत किंवा जास्त जाड नाही आहेत, मध्यम ठेवल्या आहेत. तुम्ही बघत असाल ह्या अशा करणार आहोत. आपल्या पुऱ्या लाटून होतात ना, तोपर्यंत मी एका बाजूला तेल गरम करायला ठेवते. जे आपल्या पुऱ्या होत आहेत तोपर्यंत तेल छान गरम होईल. आपण जेव्हा सिंगल पुऱ्या करतो ना,
म्हणजे असे गोळे घेऊन पुऱ्या करतो तेव्हा थोडासा आकार लहान मोठा होऊ शकतो, पण साच्याने जेव्हा करतो, मोठी पोळी करून जेव्हा आपण कट करतो तो आकार एकसारखा होतो. पण मला नेहमी अशा लाटलेल्या पुऱ्या आवडतात म्हणून मी तशा करते. गोड पुऱ्यांचं कसं असतं ना, आषाढ महिन्यात नेहमी बरेच जण ह्या पुऱ्या करतात. माझ्याकडे मी आषाढ महिन्यात पण करते, किंवा आम्ही जेव्हा फिरायला जातो 2-3 दिवस आपल्याला बाहेर गावी जायचं आहे, मोस्टली आम्ही शेगावला जेव्हा जातो ना तेव्हा मी हमखास ह्या नेते. आणि मागे बघा मी तुम्हाला सांगितलं होतं किंवा करून दाखवल्या होत्या मी दशम्या, त्याही मी बऱ्याच वेळा प्रवासात करते. आपल्या पुऱ्या झाल्या आहेत, एका बाजूला छान तेलही गरम झालंय, पण त्याआधी इथलं सगळं मी आवरून घेते, क्लिअर करते हे, आणि मग पुऱ्या तळायला सुरुवात करू आपण. चला लवकर, आता तेल गरम झालं इकडे. इथे मी प्लेट घेतली आहे, टिश्यू पेपर टाकलाय त्यावरती, आणि आता पुऱ्या पटकन तळूया आपण. जेव्हा आपण तळायला काही टाकतो ना तेव्हा लगेचच त्याला उलथायचं नसतं, थोडंसं सेट होऊ द्यायचं आणि मग त्याला आपण उलथलं तरी चालेल. सारखं सारखं त्याला जे हलवतो ना तसं करायचं नाही. पुऱ्या झाल्यात आपल्या. गुळाच्या पुऱ्या फार पटकन होतात, थोडं लक्ष द्यायचं. मंद गॅसवर तुम्ही तळल्या तरी चालतील, नाहीतर खूप फास्ट गॅस केला ना त्या पटकन जळतात. आपल्या सगळ्या पुऱ्या तळून छान झाल्या आहेत. मी गॅस बंद करते. तुम्ही म्हणत असाल ना डबा पॅक करते, नक्की मुग्धा कुठे जाते? 2-3 दिवस मी छानपैकी फिरायला चालली आहे, पुऱ्या छान टिकतात ना, म्हणून म्हटलं हा बेत आज करूया. छान शेंगदाण्याची चटणी आहे, दही आहे, आणि मी चालले आता डबा घेऊन. अशा छान छान रेसिपी करण्यासाठी बघत राहा रुचकर मेजवानी.